Namaskar. Welcome in my YouTube channel SKL Sanjay Kumar Gandhi present SKL Education. Friends, today we are going to learn the fun they had. The lesson from Standard 9, Class 9, Subject English, Part 1. We are going to learn these lessons from Margie even wrote to sure they had a teacher. So let's start. Standard 9, Subject English. We are going to learn the lesson the fun they had. In this lesson, we are going to learn new words, then explanation, question paper based activities, and margin questions. The fun they had. Before going to learn this lesson, we must know the main characters in the story. हा पाठ हा लेसन शिकण्यापूर्वी या लेसनमधील या पाठामधील जी महत्त्वाची पात्र आहेत कॅरेक्टर्स आहेत ती आपल्याला माहीत असणं गरजेचं आहे. द फर्स्ट मेन कॅरेक्टर इज मार्गी. द फर्स्ट मेन कॅरेक्टर इज मार्गी. मार्गी इज अ स्कूल गोईंग गर्ल अबाउट 11 years old. एक शाळेत जाणारी मुलगी आहे की जिचं वय 11 वर्ष आहे. सेकंड कॅरेक्टर इन द स्टोरी इज टॉमी. अ स्कूल गोईंग बॉय अबाउट 13 years old. शाळेत जाणारा मुलगा आहे, साधारणतः वय त्याचं 13 वर्ष आहे. अँड ही वॉज मार्गीज फ्रेंड. तो मार्गीचा मित्र होता. देन काउंटी इन्स्पेक्टर. काउंटी इन्स्पेक्टर म्हणजे अ पर्सन हू रिपेअर्ड मेकॅनिकल टीचर. मेकॅनिकल टीचर जो यांत्रिक शिक्षक आहे त्याला दुरुस्त करणारा, त्याचं देखभाल करणारा हा काउंटी इन्स्पेक्टर असतो. अँड अनदर कॅरेक्टर इज मार्गीज मदर. नाव बाय लिसनिंग द वर्ड मेकॅनिकल टीचर a question arises in your mind, which is the story of the period. कोणत्या काळातली गोष्ट असावी असा प्रश्न तुमच्या मनामध्ये प्रश्न निर्माण झाला असेल. तर द स्टोरी वॉज हॅपन्ड इन 7th May 2157. इट इज अ फ्युचरिस्टिक स्टोरी. ही गोष्ट केव्हा घडली आहे तर 17 मे 2157 आहे. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो भविष्य काळातील घटना आहे, भविष्य काळातील कथा आहे की आता आपलं 20वे शतक चालू आहे, 21व्या शतकाकडे आपण वाटचाल करत आहोत. आणि इथे तर दिलं आहे 2157 साल दिलं आहे. म्हणजे 2157 सालामध्ये कशा प्रकारचं शिक्षण असेल, कशा प्रकारची शिक्षण पद्धती असेल त्याचं वर्णन आणि आत्ताचं शिक्षण यांचं या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. व्हॉट इज द स्टोरी अबाउट. कशाबद्दल गोष्ट आहे. द स्टोरी एक्सप्लेन द डिफरन्स बिटवीन द ओल्ड टीचिंग मेथड अँड द फ्युचर टीचिंग मेथड. मग ह्या कथेमध्ये काय आहे, कशाबद्दल आहे तर या कथेमध्ये जुनी शिकवण्याची पद्धती आणि नवीन अध्यापनाची पद्धती याविषयी सांगितलेलं आहे. म्हणजे आता आपण ज्या पद्धतीने शिकत आहोत ऑनलाईन आणि ऑफलाईन हा तो भाग इथे सांगता येईल. आपण पुढे जाऊयात. Now I am going to read the lesson.
Listen carefully. We have given the new words from this passage of the right side of the slide. या स्लाइडच्या उजव्या बाजूला तुम्हाला त्या पॅसेजमधील त्या पॅराग्राफमधील जे नवीन शब्दार्थ आले ते दिलेले आहेत ते वाचा. मी आता लेसन वाचतोय, लक्ष द्या. मार्की इवन रोट अबाउट इट दॅट नाईट इन हर डायरी. मार्गीने त्या रात्री तिच्या डायरीमध्ये त्या घटनेची नोंद केली. ऑन द पेज हेडेड 7th May 2157 ही रोट, टुडे टॉम फाउंड अ रेअर बुक. आणि त्या डायरीच्या पानावरती तिने दिनांक लिहिली 17 मे 2157 आणि तिने त्या पानावर लिहिलं, आज टॉमीला एक खरोखरचे पुस्तक सापडले. इट वॉज व्हेरी ओल्ड. ते पुस्तक खूप जुने होते. मार्कीज ग्रँडफादर वन्स सेड दॅट when he was a little boy, his grandfather told him that there was a time when all stories were printed on paper. एके दिवशी मार्गीच्या आजोबांनी मार्गीला सांगितलं होतं. काय सांगितलं होतं की जेव्हा ते लहान होते, शाळेत जाणारे होते, त्यावेळेस त्यांच्या आजोबांनी त्यांना सांगितलं होतं की आमच्या काळामध्ये त्या कथा आहेत, गोष्टी आहेत, त्या पुस्तकांच्या पानावरती छापलेल्या असायच्या. दे टर्न द पेजेस विच वेर येलो अँड क्रिंकली. त्याने ती पानं जी आहे ती पानं चाळायला सुरुवात केली, वाचायला सुरुवात केली आणि त्यांना ती पानं पिवळसर आणि खरबडीत दिसली. It was awfully funny to read words that stood still instead of moving the way they were supposed to on a screen, you know. आणि ते पुस्तक वाचताना त्यांना भयंकर गंमत वाटली. काय गंमत वाटली? कारण त्या पुस्तकावरची जी अक्षर आहे ती स्थिर असायची आणि मार्गे आणि टॉमीला जे पुस्तक सापडलं होतं त्यावरची अक्षरं स्थिर होती आणि यांना जी सवय होती ती अक्षर अशी त्यांची एका पाठोपाठ जाणारी होती. म्हणजे त्यांची ते मेकॅनिकल टीचर जे आहे त्याच्यावरती ती अक्षरं अशी फ्लोट व्हायची, फिरायची. अँड देन व्हेन दे टर्न बॅक टू द पेज बिफोर, इट हॅड द सेम वर्ड ऑन इट दॅट इट हॅड व्हेन दे रीड इट द फर्स्ट टाइम. जसं ती पानं उचकली, पुढच्या पानं त्यांना तीच तशा प्रकारची अक्षरं दिसून यायची की त्यांनी ती पूर्वीच्या पानावरती वाचलेली होती. गी सेड टॉमी, व्हॉट वेस्ट वेन यू आर थ्रू विथ अ बुक यू जस्ट थ्रो इट अवे, आय गेज. तुम्हाला असं वाटतं जर आपल्या काळामध्ये अशी पुस्तकं असती तर आपण ती फेकून दिली असती. आवर टेलिव्हिजन स्क्रीन मस्ट हॅव हॅड million books on it and it's good for plenty more. आपल्या टेलिव्हिजनच्या दूरदर्शन संच जो आहे त्याच्या स्क्रीनवरती कितीतरी पुस्तकं आहेत, लाखो पुस्तकं आहेत आणि त्याहून अधिक आहेत. आय वुडंट थ्रो इट अवे, परंतु मी हे फेकून देऊ शकणार नाही. सेम विथ माइंड सेड मार्गी, मी पण तसंच करेल. सी वॉज 11 had seen as many telebook as Tommy had. आणि ती 11 वर्षाची होती, मार्गी 11 वर्षाची होती आणि तिच्याही टेलिव्हिजन स्क्रीनवरती खूप सारी टेलिबुक्स होती. नाऊ व्हॉट इज अ टेलिबुक्स आणि व्हॉट इज द रिअल बुक? टेलिबुक म्हणजे जे दूरदर्शनच्या टेलिव्हिजनच्या स्क्रीनवरती अवेलेबल असतं. म्हणजे आता तुम्ही जे पाहतात तोही सुद्धा एक टेलिबुकचा प्रकार मानता येईल, कारण त्याला पानं नाहीत, पुस्तकाच्या पानापर्यंत छापलेले नाहीत. आणि आपण जे पुस्तकं वापरतो ते रिअल बुक आहे आणि इथे जे तुमच्यासमोर स्क्रीनवर आहे ते टेलिबुक आहे असं म्हणता येईल. आणि ही वॉज 13 आणि टॉमी हा 13 वर्षाचा होता. आता याच्यावरती काही मार्जिन क्वेश्चन विचारले आहेत. व्हेन डज द स्टोरी टेक प्लेस? ही कथा, ही गोष्ट केव्हा घडली आहे? द स्टोरी टूक प्लेस इन 7th May 2157.
The story takes place in 7th May 2157. What does the Marquis mean by rare book? मार्केटचा म्हणण्याचा अर्थ काय होता? रेअर बुक म्हणजे काय? A rare book, Marquis means that a rare book is a book on which story were printed on paper. आपण पुढे पाहूया. आता आपण क्वेश्चन पेपर बेस्ड ॲक्टिव्हिटी पाहणार आहोत की परीक्षेमध्ये आपल्या कशा प्रकारचे प्रश्न कशा प्रकारच्या ॲक्टिव्हिटी या पॅराग्राफमध्ये विचारले जाऊ शकतात. तर पहिला क्वेश्चन आहे बघा, से वेदर द फॉलोइंग सेंटेन्स आर ट्रू ऑर फॉल्स. पुढील विधाने चूक आहेत की बरोबर आहेत की चूक आहेत ते आपल्याला सांगायचं आहे. पहिले सेंटेन्स आहे. द फर्स्ट स्टेटमेंट इज गिवन हिअर, मार्की इज अबाउट 13 years old. The sentence is false. Margie is 11 years old. The second sentence is, Tom found a rare book. The answer is true. Then the story is happened in 17 May 2157. It's also true. And the last one is, Margie's grandfather was used daily books. It is a false. Now question number 2, complete the following sentences. The first sentence is, the pages of a book is yellow and crinkly. The second sentence, Margie wrote. What Margie wrote? Margie wrote, today Tom found a rare book. We have to complete this activity with the help of the given passage. The third activity is asked here. Complete the web of the related word. You have to complete the web of related words. The word is given here, world book, and we have to write the related words to the world book. The first is funny. The second is yellow, then crinkly, and then printed. This is the related word from the given passage. Then we are going to learn the second paragraph. Listen carefully. We have also given a new words and their meaning in Marathi of the right side of the passage. पहा आता वाचतोय. She said, where did you find it? In my house. He pointed without looking because he was busy reading in the attic. Margie asked question to the Tommy, where did you find it? तुला हे पुस्तक कुठे सापडलं? त्यावरती टॉमी म्हणतो, इन माय हाऊस. तो मार्गीकडे न पाहता पुस्तक वाचण्यामध्ये व्यस्त होता आणि वाचता ते उत्तर दिलं की घरामध्ये त्या पोटमाळ्यावरती. व्हॉट इज अबाउट? कशाबद्दल हे पुस्तक? स्कूल. टॉमी आन्सर, स्कूल, शाळेबद्दल आहे. मार्गी वॉज स्क्रॉनफुल. मार्गीला तिरस्कार वाटला. शाळेबद्दल तिरस्कार होता म्हणजे शाळेला ऐकलं. स्कूल, व्हॉट्स देअर टू राईट अबाउट स्कूल? शाळेबद्दल लिहिणारं काय आहे? आय हेट स्कूल. मी शाळेचा द्वेष करते, राग करते. मार्गी ऑलवेज हेटेड स्कूल बट नाव शी हेटेड इट मोर दॅन इव्हर. मार्गी शाळेचा द्वेष करत होती परंतु आता ती अलीकडे त्यापेक्षा जास्त द्वेष करत आली होती. द मेकॅनिक टीचर हॅड बीन गिव्हिंग हर टेस्ट आफ्टर टेस्ट इन जिओग्राफी and she had been doing worse and worse until her mother had shaken her head scornfully and sent for the county inspector. मार्गीला शाळेचा तिरस्कार का वाटत होता? The mechanic teacher had been given her test after test in geography. जो मेकॅनिकल टीचर आहे तो जॉग्राफीच्या भूगोलाच्या टेस्ट नंतर टेस्ट सारख्या तिच्या घेत होता आणि प्रत्येक टेस्टमध्ये मार्गीची कामगिरी, मार्गीला कमी मार्क मिळत होते, मार्गीची कामगिरी खालावत चाललेली होती आणि त्यामुळे मार्गीच्या आईने काउंटी इन्स्पेक्टरला पाठवलं. He was round little man with a red face and whole box of tools with dials and wire. तो एक गोल चेहऱ्याचा लाल
चेहरा असणारा एक छोटा मनुष्य होता आणि त्याच्या हातामध्ये वायर्स आणि जी काही मेकॅनिकल टीचर दुरुस्त करायची जी काही साधनं राहतात त्यांची ती बॅग होती. ही स्माइल्ड ॲट मार्गी अँड गेव हर ॲन ॲपल. मार्गी पाहून तिने हसला आणि तिनं मार्गीला एक सफरचंद खायला दिला. देन टूक द टीचर अपार्ट. नंतर त्याने तो मेकॅनिक टीचर आहे तो बाजूला काढला. म्हणजे तो जो काय मेकॅनिकल टीचर इज इन द फॉर्म ऑफ द टेलिव्हिजन, एका टी व्हीच्या स्क्रीनच्या स्वरूपात होता. तो भिंतीवर त्याने तो बाहेर काढला. Margie had hoped he wouldn't know how to put it together again, but he knew how all right. And after an hour or so, there it was again, large and black and ugly, with a big screen on which all the lessons were shown and questions were asked. तो मेकॅनिक टीचर काढल्यानंतर तो खोलल्यानंतर मार्गीला असं वाटलं की त्याला हा पुन्हा जोडताना आलं तर बरं होईल, असा आशावाद तिच्या मनामध्ये निर्माण झाला. परंतु त्या काउंटी इन्स्पेक्टरला जोडणी कशी करायची हे चांगल्या प्रकारे माहीत होतं आणि 1 तासाच्या आत त्याने तो मेकॅनिकल टीचर पुन्हा व्यवस्थित जोडला आणि पुन्हा होता त्या जागेवरती. त्याचं वर्णन केले. मोठा होता, काळा होता, क्रूर होता, की ज्याच्यावरती मार्गीला प्रश्न विचारले जायचे, लेसन शिकवलं जायचा. अशावर तो मेकॅनिकल टीचर पुन्हा जागेवर लावला गेला. दॅट्स वॉजंट सो बॅड. यापेक्षा अधिक वाईट काहीच नाही. द पार्ट मार्गी हेटेड मोस्ट वॉज द स्लॉट व्हेअर सी हॅड टू पुट होमवर्क अँड टेस्ट पेपर. त्या मेकॅनिकल टीचरचा सर्वात तिरस्कारयुक्त भाग मार्गीसाठी होता तो स्लॉट, ती खाच की ज्या ठिकाणी मार्गीला तिचा गृहपाठ आणि टेस्ट त्या ठिकाणी जमा करावं लागायच्या. सी ऑलवेज हॅड टू राईट देम आउट इन अ पंच कोड दे मेड हर लर्न when she was 6 years old, and the mechanic teacher calculated the marks in no time. वयाच्या 6व्या वर्षी तिला ती संगणकाची भाषा पंचकोड शिकवली गेली होती आणि त्याच भाषेमध्ये तिला ती उत्तरं लिहिली द्यावी लागायची, गृहपाठ पूर्ण करावा लागायचा, टेस्ट पूर्ण करावी लागायची आणि मग तो स्लॉट म्हणजे पेन ड्राईव्हला स्लॉट असतो तर तो स्लॉट त्या ठिकाणी पेन ड्राईव्हच्या स्वरूपात ती होमवर्क टेस्ट सोडून टाकली की तो मेकॅनिकल टीचर काही वेळातच काही मिनिटातच लगेच तपासून देत असायचा. आता याच्यावरती एक मार्जिन क्वेश्चन आहे बघा. मार्गी अँड टॉमी यूज टेलिबुक्स. व्हॉट आर दे लाईक? मार्गी आणि टॉमी टेलिबुक वापरायचे. मग ते कशा स्वरूपात होते, कशा प्रकारचं होतं? द आन्सर इज टेलिबुक आर द बुक दॅट वॉज text on the television screen, that shows the text on the television screen. आता तुमच्या आपण जर म्हणलं हा मोबाईलचा एक टेलिव्हिजन आहे, आता तुमच्या मोबाईल ते आलं ही अक्षरं आलीत म्हणजे आलं इट इज अन एक्झाम्पल ऑफ टेलिबुक. आपण याच्यावरती ॲक्टिव्हिटी पाहूयात. क्वेश्चन पेपर बेस्ड ॲक्टिव्हिटी पाहू आपण. मार्गी यूज अ डायरी. व्हॉट वुड इट बी लाईक? मार्गी डायरी वापरायची, ती कशी रुपये असेल? मार्गी डायरी वुड बी लाईक अ आयपॉड डिव्हाइस ऑफ अ फ्युचर. देन सेकंड क्वेश्चन आस्क्ड हिअर, व्हॉट डू वी अंडरस्टँड बाय द वर्ड्स टूक अ टीचर अपार्ट? The word took a teacher apart means that a mechanical teacher, the television screen-like device, was separated into parts and taken away to repair it. The next is, which part of the machine did Margie hated most? Slot, where she had to submit her homework and test. The last, the question is asked, write down the related word of the following words. School. There are too many words are given in the passage related to school. Books, notebooks, then teacher, students. There are so many words are given there. Now the last question, arrange the following words in alphabetical order. We have given the words that begins with the same letter and we have to
complete or arrange the word in alphabetical order? The answer is okay. Now we are going to next paragraph. It is the last paragraph of this video. Listen carefully. The inspector had smiled after he was finished and patted Margit's head. काम झाल्यानंतर त्याने स्मित हास्य केलं आणि मार्गीच्या डोक्यावरती थोपटलं. He said to her mother, "It's not the little girl's fault, Mrs. Jones. I think the geography sector was geared a little too quick. The surname of the Margit is a Jones, Mrs. Jones." सांगतो की मिसेस जोन्स यामध्ये मार्गीचा काही दोष नाही. हा जो मेकॅनिकल टीचर आहे तो थोडासा त्याची गती वाढली होती, त्याचं लेवल वाढलेली होती आणि त्यामुळे मार्गीला जिओग्राफीमध्ये काही मार्क मिळत होते. दोज थिंग्स हॅपन समटाईम्स. अशा घटना ह्या घडत असतात. आय हॅव स्लोड इट अप अँड ॲव्हरेज 10 इयर लेवल. म्हणजे त्याला 10 वर्षाच्या लेवलपर्यंत स्लो केलेला आहे. ॲक्च्युली द ओव्हरऑल पॅटर्न ऑफ द प्रोग्रेस इज क्वाईट सॅटिस्फॅक्टरी. आणि मार्गीचं जर आपण सर्व प्रगती पाहिली तर ती समाधानकारक आहे. अँड ही पॅटर्न मार्गी सेड अगेन. ते पुन्हा मार्गीच्या डोक्यावरती थोपटलं. मार्गी वॉज डिसअपॉइंटेड. मार्गी मात्र निराश झाली होती. सी हॅड बीन होपिंग दे वुल टेक द टीचर अवे टुगेदर. तिला असं वाटलं होतं की ह्या काउंटी इन्स्पेक्टर ह्या मेकॅनिक टीचरला सोबत घेऊन जाईल. दे हॅड वन्स टेकन टॉमीज टीचर अवे फॉर नियरली मंथ बिकॉज द हिस्ट्री सेक्टर हॅव ब्लँक आउट कम्प्लिटली. कारण मागे एकदा टॉमीचा मेकॅनिकल टीचर काउंटी इन्स्पेक्टर घेऊन गेला होता, कारण तो इतिहासाचा जो भाग आहे तो संपूर्ण ब्लँक झाला होता, कोरा झाला होता आणि महिनाभर तो घेऊन गेलेला होता. मग असं मार्गेला सुद्धा वाटलं असं घडलं असतं तर बरं झालं असतं. सो शी सेड टू टॉमी, "व्हाय वुड एनीवन राईट अबाउट स्कूल?" एखाद्याने शाळेबद्दल लिहावं असं काय का? टॉमी लुक ॲट हर विथ सुपिरियर आईज. आता टॉमीच्या हातामध्ये रिअल बुक होतं, खरोखरचे पुस्तक होते. त्याला एक गर्व झाला होता आणि एक गर्विष्ठपणे त्याने मार्गिक पाहिलं. बिकॉज इट्स नॉट आवर काइंड ऑफ स्कूल स्टुपिड. आपल्याला शाळा नाही वेडे. दिस इज द ओल्ड काइंड ऑफ स्कूल दॅट दे हॅड हंड्रेड्स अँड हंड्रेड्स ऑफ इयर्स ॲगो. आपल्या शाळा नाही, त्या काळातली शाळा ही त्या शाळेमध्ये ही आपली ती शाळा जी आहे ती शेकडो वर्षापूर्वीची शाळा आहे. ही ॲडेड लॉफ्टली प्रोनाउन्सिंग द वर्ड केअरफुली सेंचुरीज ॲगो. शतकांपूर्वी हा शब्द मात्रांनी खूप जोर देऊन बोलला. मार्गी वॉज हर्ट. मार्गीला त्यामुळे वाईट वाटलं. वेल, आय डोंट नो व्हॉट काइंड ऑफ स्कूल दे हॅड ऑल द टाइम्स ॲगो. ते मला काय माहीत नाही त्या काळामध्ये कशी शाळा होती ती. सी रीड द बुक वर हिज शोल्डर फॉर व्हाईल देन सेड, "एनिवे दे हॅड अ टीचर." ती त्याच्या खांद्यावरून ते पुस्तक वाचत होती आणि शेवटी ती त्याला म्हटली की त्यांना शिक्षक होते. म्हणजे ते प्रश्नात विचारत, त्यांना शिक्षक होते का? शुअर दे हॅड अ टीचर बट इट वॉजंट रेग्युलर टीचर. त्यांना शिक्षक होते पण रेग्युलर जसे ते आपल्याला आहेत तसे ते नव्हते. इट वॉज मॅन. त्यांना शिक्षक होता, मनुष्य हा शिक्षक होता, मानव होता. आता याच्यावरचे मार्जिन क्वेश्चन पाहूया. व्हॉट फॉल्ट डीड द इन्स्पेक्टर रिपेअर. इन्स्पेक्टर कोणता काउंटी इन्स्पेक्टर कोणता भाग दुरुस्त केला? द इन्स्पेक्टर रिपेअर जिओग्राफी सेक्टर विच वॉज गिअर लिटिल fast, quick. Then what is the Margie like as a student? Bright, average, below average. The Margie is an average student. Next. आता आपल्याला क्वेश्चन पेपर बेस्ड ॲक्टिव्हिटी सॉल्वायच्या आहेत. तर पहिली ॲक्टिव्हिटी आहे मेक द वर्ड्स चेन ऑफ व्हर्ब. आता व्हर्ब चेन आपल्याला पूर्ण करायचे आहे. तिथं उदाहरण दिले, थिंक, कीप.
थिंकचा शेवट होतं अक्षर कुठं के आहे आणि मग केन सुरू आला कीप हे वर्ब आहे. मग अशी आपल्याला ती ॲक्टिव्हिटी पूर्ण करायची आहे. द आन्सर इज think, keep, put, tear, ring, gear, and so on. The second activity asks here, make 4 words, minimum 3 letters from using the letters of word satisfactory. Satisfactory या शब्दातील दिलेल्या अक्षराचा उपयोग करून कमीत कमी 3 अक्षरांचे अर्थपूर्ण शब्द आपल्याला 4 बनवायचे आहेत. उत्तर आहे पहा, sat, cat, cry, toy, fat, rat, act, fact, actor, factor, static, tractor, factory, and so on. It is depend on your imaginary, your vocabulary. Then question, rewrite the word instead of contracted forms. Contracted form संक्षिप्त रूप आपल्याला लिहायचे आहेत. आता संक्षिप्त रूप दिलेत त्याच्यावर आपल्याला त्याचं लॉंग फॉर्म लिहायचे. बघा, यू आर, that is you are, what is, I have, would not, was not, and had not. The next question is, underline the verb and choose the correct option from the bracket. आपल्याला योग्य पर्याय निवडायचा आहे. मार्गी इवन रोट अबाउट इट. टेन्स कोणता आहे तर पास्ट टेन्स आहे. कुठला आहे? द टेन्स इज अ पास्ट टेन्स. देन my father knows how as much as my teacher. The tense is a simple present. It is a simple present, but here is a mistake. The answer is gone wrong. It is a simple present. Then use the proper punctuation mark. आता आपल्याला अवतरण चिन्हाचा वापर करायचा आहे. बघा, तो अशा प्रकारे आहे. And the last, why would anyone write about the school? The answer is, it is there. Then, in this way, we complete the paragraph. Thank you. If you like the video, please comment, like, and share the video. Thank you once again.